TH दचे दोन साऊंड तयार होतात, एक हार्ड आणि एक सॉफ्ट, द आणि थ. TH दचे आपण दोन साऊंड बघितले, हार्ड आणि सॉफ्ट. हार्ड आणि सॉफ्ट हे साऊंड कसे तयार होतात हे तुम्हाला मी समजावून सांगते. आपले जे हे 3 फिंगर्स किंवा 2 फिंगर्स हे आपल्या गळ्यावरती ठेवायच्या, जिथे की कंठ आपण म्हणतो तिथं ठेवायचा. आणि जेव्हा आपण तिथं ठेवू हे, तेव्हा द म्हणताना हा हार्ड वर्ड आहे, तर द म्हणताना आपण जर ठेवलं तर आपल्या घशामध्ये घर्षण होतं. द म्हणताना ह्या बोटांना, आपल्या ह्या दोन बोटांना जाणवतं की घशामध्ये घर्षण होते, ह्या कंठामध्ये घर्षण होते. पण जेव्हा आपण सॉफ्ट TH म्हणजेच थ हे असं म्हणतो, त्यावेळेला थ हे असं म्हणतो. थ म्हणते वेळी ह्या घशाला घर्षण होत नाही, त्यालाच आपण सॉफ्ट आणि हार्ड साऊंड TH द आणि TH थ, अँक, थँक. TH द आणि TH थ, अँक, थँक हे दोन साऊंड तयार होतात. हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्प्लेंडिड एज्युकेशनल हब. तर आज आपण पाहणार आहोत TH द आणि थ चे वर्ड्स, TH थ आणि द डायग्राफचं एक्सप्लेनेशन. तर TH थ आणि द, हार्ड म्हणजे द आणि सॉफ्ट म्हणजे थ. हार्ड साऊंड म्हणजे द, सॉफ्ट साऊंड म्हणजे थ. तसंच द आणि थँक हे दोन वर्ड्स आहेत हार्ड आणि सॉफ्ट साऊंडचे. तर आज आपण पाहणार आहोत द आणि थ. तर द आणि थ मध्ये ही जी स्टोरी आहे ती, आणि स्टोरी आणि बिगिनिंग, मिडल आणि एंडिंग हे वर्ड्स आपण पाहूयात. Meth is thinking today is Thursday. Meth is thinking today is Thursday. Then Theo thoughts what this could be. Then Theo thoughts what this could be. Th, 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 Thursday. ही झाली स्टोरी. स्टोरी झाल्याच्या नंतरनं मुलांना बिगिनिंग, मिडल आणि एंडिंग हे वर्ड्स समजावून सांगायचे आहेत किंवा वाचून दाखवायचे आहेत. ज्या वेळेस आपण वाचून दाखवू त्यावेळेस जो साऊंड आपण शिकवत आहोत त्या साऊंडला जास्त मुलांना ओळख करून द्यायला पाहिजे. तसंच थर्सडे, थर्सडे, डे, डे, थिक, थ इक, थिक, द इयर, डियर, द इयर, डियर, थ्री, थ्री, थर्टीन, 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 थर्टीन. ह्याच्यामध्ये बघा आता, हा हार्ड साऊंड आहे, सॉरी हा सॉफ्ट साऊंड आहे थ, थर्सडे, आणि हा हार्ड साऊंड आहे डे, द ए, डे. सॉफ्ट आणि हार्ड. सॉफ्ट साऊंड केव्हा होतो, जेव्हा TH थ हा उच्चार होतो, आणि हार्ड साऊंड केव्हा तयार होतो, जेव्हा TH द हा उच्चार केला जातो. आता आपण पाहूयात मिडल वर्ड्स. ब्रदर, ब्रदर, फादर, फादर, हेल्दी, हेल्दी, ॲथलेट, ॲथलेट. आता आपण काही एंडिंग वर्ड्स आहेत ते पाहूयात. आउथ, साऊथ, आउथ, माउथ, उथ, ट्रुथ, मिथ, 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 बाथ, बाथ, पाथ, पाथ. आणि ही स्टोरी थ, थर्सडे. ठीक आहे. तर ह्याच्यापूर्वीचे 2 व्हिडिओ झालेले आहेत SH आणि CH. तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आणि जर तुम्हाला ह्याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर ह्याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. सो थँक्यू.